नमस्कार मित्रांनो, मी रविराज शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो रानगरी परिवारामध्ये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की कोथिंबीर म्हणलं की सर्व शेतकऱ्यांचं लाडकं पीक. नक्की हे जे पीक आहे याचं उत्पादन कसं होतं, जमीन कशी पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, तर या सर्व विषयांची माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. तर माझ्याबरोबर आहेत युवा तरुण शेतकरी हर्षल जगताप, मुक्काम पोस्ट मुरुम, तालुका बारामती, जिल्हा पुणे. हर्षलजी नमस्ते. आपल्याला ओळख सांगा. मी हर्षल सतीशराव जगताप, राहणार मुरुम, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे, कोथिंबीर हा विषय महत्वाचाच आहे, पण आपण जर बघितलं तर आजकालच्या अनेक मुले आहेत, तुम्ही आता बारामतीमध्ये राहता, इथं खूप मोठी एम आय डी सी पण आहे, पण प्रत्येकाला वाटतं की आज नोकरी करावी. तुम्ही शेतीमध्ये आहात पहिल्यापासून, तर तुम्ही इथं कसं काय, म्हणजे काय एवढा इंटरेस्ट शेतीमध्ये? वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे आणि शेतीची लहानपणापासून आवड आहे. वडिलांनी शेतीतच मला लहानपणापासून आणलेले, ते शेती करत असल्यापासून त्यांच्या हाताला धरून मी शेतामध्ये आलो आहे. सर्व गोष्टीचं ज्ञान आहे, कोणत्याही पिकाचं म्हटलं तरी त्यातील अवघड ज्ञान आहे आपल्याकडे. बरोबर. तुमचा हा सुरुवात कधी सांग, म्हणजे फुल टाईम तुम्ही शेतीमध्ये कधीपासून आला साधारणतः? फुल टाईम साधारणपणे मी, मला तसं वेळ लहानपणापासूनच, जसं कळतंय असं 5वी 6वीच्या वर्गामध्ये असतानापासून मी वडिलांबरोबर शेतामध्ये येत होतो. बरं. त्यांच्यासोबत म्हणजे पिकं पाहायला असो किंवा त्यातील माहिती त्यांच्याबरोबर राहून घेण्यासाठी असो. आणि नंतर 7वीमध्ये साधारणपणे 2001चा काळ असेल. बरं. तेव्हापासून जास्त करून मी शेतीमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. बरं. आणि खरंच 2008 पासून जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली. कारण आम्ही ज्यावेळेस बारामतीमध्ये आमच्या मित्रांशी बोलतो त्यावेळेस तुमचं नाव लोक आवर्जून घेतात कोथिंबीर क्षेत्रामध्ये, कारण असे म्हणतात की तुम्हाला दरवर्षी या पिकानं लखपती केले, तर तुम्हाला पहिल्यांदा त्यांना कधी लखपती, कधी तुमचा काय अनुभव? तुम्ही असे मला भरपूर ठिकाणाहून फोन येतात कोथिंबीरच्या संदर्भात माहिती विचारायला, कधी करू, त्यासाठी काय करावं लागेल, कोणतं त्याच्यात कोणत्या व्हरायटीचं धना वापरा वगैरे वगैरे, या गोष्टीसाठी फोन वगैरे येतात, त्या संदर्भात मी त्यांना सूचना देतो. पण तुमचा पहिला अनुभव कधी, तुम्हाला पहिल्यांदा कधी लखपती केलं कोथिंबीरीने? साधारणपणे 2013-14 साली दीड एकर आपण ऊसाच्या पिकानंतर आपण कोथिंबीरीचा प्लॉट केला होता. बर. त्यामध्ये साधारणपणे 2.25-2 लाखाच्या आसपास आपल्याला पैसे झालेले. म्हणजे साधारणतः 10 वर्षापासूनचा ह्यांचा हा प्रयोग आहे. आणि मित्रांनो, आपण त्याआधीपासूनच कोथिंबीर क्षेत्रात आहे आम्ही. बरं. गेली जवळजवळ 18-20 वर्ष झाले असेल या पिकाला. बरोबर. आपण निगडीत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आमचा रानगरचा हाच प्रयत्न आहे की ज्या व्यक्तीनं त्याच्यामध्ये ऍटलिस्ट 10-12 वर्ष काम केलेलं आहे आपण त्यांनाच यामध्ये लोकांपर्यंत पोहोचत असतो. कारण काय की लोकांना खरी आणि चांगली माहिती मिळाली पाहिजे. आता मुद्दा असा आहे की यासाठी जमीन कशी घ्यायला लागते, म्हणजे दुसरा करू पहिल्यांदा कोथिंबीरसाठी. जमिनीची निवड करायची म्हटलं तर असं काहीच नाही की त्यासाठी पूर्णपणे काळविटत जमीन असावी किंवा त्याच्यात आपण मातीचं निरीक्षण करून पीक घ्यावं असा विचार करण्याची सुद्धा काही अशी जास्त अपेक्षा नाही. ओबड दुबड येणारं कोथिंबीरचं पीक आहे, त्यासाठी कोणते तांबडी माती असली तरी चालेल, काळी असली तरी चालेल, परत डेव्हलपमेंटमधली सुद्धा चालेल, मुरमाड सुद्धा माती माळाची चालेल, तसं काही अडचण नाही. आता त्यानंतर दुसरा प्रश्न येतो की आता आपण जे धना आहे ते खूप महत्वाची गोष्ट आहे, त्याची निवड कशी आपण केली पाहिजे, त्यात कुठलं वाण वगैरे काय असं काय? त्यात माझ्या माहितीनुसार 3 प्रकार तर माझ्या माहितीनुसार मी ऐकले, पण जास्त करून आमच्या भागात गौरी हा एक हायब्रिड प्रकार मधला धना जास्त वापरला जातो, त्याच्यातून उत्पन्न चांगलं निघतं आणि क्वालिटी राहते मालाला चांगली, आणि जास्त करून मागणी त्याची राहते. दुसरी एक व्हरायटी आहे साधा दाणा, म्हणजे गावरान व्हरायटी मधला आहे, आणि एक आंध्रा गोल्ड म्हणून एक मार्केटला आता नवीन व्हरायटी आली आहे, तो एक बऱ्यापैकी चालतो. का तर त्याची टिकण्याची क्षमता आंध्रा गोल्डची पावसाळ्याच्या दिवसात उन्हाळ्यात चांगली राहते, त्यामुळं आंध्रा गोल्ड दाणा हा अलीकडे मार्केटला येऊ लागला आहे. पण शक्यतो गौरी हाच दाणा उत्तमरित्या चांगला आहे. बरं. साधारणतः जर आपण आता एकराचा हिशोब करायचं म्हणलं, कारण आता तुमचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात उत्पन्न आहे, तर तुम्ही ज्यावेळेस एकरी पेरणी कव्हर करता तर तुम्ही त्याचं कसं काय करता, लागवड वगैरे? आता साधारणपणे पूर्व मशागत केल्यानंतर आपण धने साधारणपणे एकरी 80-90 किलो धना वापरतो, पण तो सीझननुसार राहतो. उन्हाळा असेल तर 100 किलो पर्यंत काही लोक टाकतात,
थंडीचे दिवस असतील तर 80 किलोच्या आसपास सरासरी चालतो, आणि इथून पुढे पावसाचे 3-4 महिने आहेत 70 किलोच्या आसपास सुद्धा संपूर्ण त्यांना उगवण्याची क्षमता राहते, कात्र टेम्परेचर कमी राहतं, बरोबर, त्यामुळे उगवण्याची क्षमता चांगली राहते. तर याच्यामध्ये एक महत्वाचा प्रश्न आहे की आपण बघितलं असेल काय काय लोकांना खूप चांगलं उत्पन्न मिळतं पण काय काय व्यवस्थित ते टाकणी करत नाही, त्यात कुठली काळजी घेतली पाहिजे लोकांनी? जर बेसल डोस द्यायचा असेल तर मग तो तुम्ही तुमच्या पद्धतीने, आता भरपूर मार्केटला विविध कंपन्या आलेल्या आहेत, मध्ये आलेल्या आहेत, परत 15-15 कोणी वापरतंय, कोणी 24-24 वापरतं, कोणी 19-19 वापरतं. फक्त मी सुरुवातीला सांगितलं की कोथिंबीर असं पीक आहे, उबडत उबड पीक आहे, ते कोणत्याही हवामानामध्ये कधी पण येतं, फक्त तिथून पुढे जपणं हे काळाची म्हणजे तिथून पुढची गरज आहे. गरज. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा जो आहे तो पाणी व्यवस्थापनाचा, कारण आपण बघितलं असेल तर काही काही शेतकरी असतात की 12 महिने पण कोथिंबीरचं पीक घेत असतात, आणि साधारणतः जो काही उत्पन्नाचा काळ आहे तो उन्हाळ्यामध्ये पण असतो, कारण कधी कधी पाणी कमी पडतं किंवा कधी कधी जास्त उन्हामुळे जळून जातो, असे प्रकार होतात. तर नक्की कसं पाण्याचं नियोजन केलं पाहिजे आपण? आता ज्या ते त्यावेळी जो शेतकरी ज्यावेळी कोथिंबीर करतो त्या सीझननुसार पाण्याचे प्रमाण ठेवणं गरजेचं आहे. जसं की कोथिंबीरचा प्लॉट केल्यानंतर पहिलं पाणी आपण देतो. आता अलीकडे स्प्रिंकलरचे प्रकार आलेले आहेत, आता स्प्रिंकलर आहेत भरपूर, आम्ही आता प्लॉट केलाय तो संपूर्ण स्प्रिंकलरवरच केलेला आहे. पहिली पाणी झाल्यानंतर साधारणपणे 4-5 दिवशी पाणी बसलं पाहिजे दुसरं, आणि तिथून पुढे मातीचा ओलावा कशा प्रकारे आहे खालीपर्यंत हे पाहून पाण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं. बरोबर. आणि हवामानानुसार पिकात सुद्धा बदल होत राहतो, जास्त टेम्परेचर असेल तर जळण्याचे सुद्धा प्रकार भरपूर होतात. बरोबर. आता आमच्या प्लॉटमध्ये काही काही ठिकाणी अशी कोथिंबीर जळलेली टेम्परेचरमुळे. बरोबर. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा की तुमच्या जमिनीचा किती ओलावा आहे त्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे, कारण ऊन प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं, त्यानंतर ऋतू वेगवेगळे असतात, तर ते खूप महत्वाचा मुद्दा आहे. आता साधारणतः याच्यावर काय रोग वगैरे किंवा तुम्ही कुठल्याला काय बाकीच्या गोष्टी येतात का, औषध वगैरे काय? रोग शक्यतो कोथिंबीरवर रोग पडत नाहीच. आता काही दिवसापूर्वी आलेला एक नवीन रोग, त्याच्यासाठी बुरशीनाशक वगैरे असतात, खाली मुळीला बुरशी लागणे किंवा पानं पिवळी पडणे, खाली मुळी खराब होणे, त्यासाठी मार्केटला भरपूर असे आलेले आहेत औषधं. तर त्याचं साधारणपणे 20-21 दिवसानंतर ज्यावेळेस 2-3 पानाच्या पुढे कोथिंबीर जाते त्यावेळेस त्याचं फवारणी वगैरे वेळच्या वेळी नियोजनबद्ध केली तर प्लॉट सुंदर आणि उत्तम येऊ शकतो. साधारणतः हे जे पीक आहे ह्याचा कालावधी कधी, म्हणजे समजा आपण कधी ते आपण विकत नेऊ शकतो? सीझननुसार, उन्हाळा असेल तर 40 दिवसाच्या आसपास कोथिंबीरचा प्लॉट निघतो. पावसाळ्याचे दिवस असतील तर 25-28 दिवसात सुद्धा, जर शेती चांगली असेल, उत्तम मेहनत झाली असेल, त्याला व्यवस्थित प्रकारे खताचे मात्रा मिळाली असेल, फवारणी व्यवस्थित झाली असेल, तर पावसाळ्याच्या दिवसात 25-28 दिवसात कोथिंबीरचा प्लॉट उत्तमरित्या निघू शकतो. थंडीच्या दिवसात 30-35 दिवस, म्हणजे साधारणपणे 40 दिवसाच्या पुढे, 12 महिन्याच्या सीझनमध्ये 40 दिवसाच्या पुढे प्लॉट जात नाही. आता याचं आर्थिक गणित कसं काय, म्हणजे तुम्ही आता करत आपण जर एकरी विचार केला तर साधारणतः ह्याला येणारा खर्च आणि यातनं मिळणारं उत्पन्न याचं गणित कसं काय ॲव्हरेजली, कारण कधी कधी 10 रुपयाला पण जाते, कधी 40 रुपयाला पण जाते, एक ॲव्हरेज तुमच्या अंदाजे किती त्याचं गणित आहे? आता कसं असतं, तो एक नियमच आहे की कोणत्याही शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हणलं तर तो एक नियमच आहे की उत्पन्न घटलं की आपोआप भाज्यांचे किंवा पालेभाज्यांचे दर वाढत राहतात. बरोबर. आणि उत्पन्न वाढलं, आवक मार्केटला जास्त झाली की आपोआप दर घसरले जातात. बरोबर. ही एक सायकलच आहे. बरोबर. पण आर्थिक गणित म्हटलं तर पहिलं पीक सोडून दिल्यानंतर आपण तिथून पुढे पूर्व मशागतीला किती खर्च करतो, मग त्यानंतर मग ती नांगरणी असेल, बरोबर, काकरणी असेल किंवा रोटर असेल, बरोबर, तो साधारणपणे 5,000 रुपये एकरी सरासरी तो खर्च मेहनतीचा धरायचा. बरोबर. तिथून पुढे एक साधारणपणे मार्केटला 100 रुपयाच्या आसपास धान्याचे रेट राहतात. बरोबर. पूर्णपणे खाली पण येत नाहीत, पूर्णपणे वर पण जात नाहीत. बरोबर. 600 पर्यंत जास्तीत जास्त धान्याचे रेट 150 पर्यंत कधी कधी जातात. बरोबर. पण सरासरी 100ची जर रिकव्हरी धरली धान्याचे किलो तर 80 किलोला 8,000 रुपये आपण त्याच्यासाठी धान्यासाठी मोजतो. आणि नंतर तिथून पुढे बैलाची मेहनत येते,
किंवा ट्रॅक्टरची मेहनत आहे ते जसे उपलब्ध होईल त्यानुसार त्याला साधारणपणे 2 ते 3 हजार रुपये खर्च आणि मजुराचा सुरुवातीचा एक खर्च 1000-2000 अशा पद्धतीने सुरुवातीला 15,000 रुपये एकरी हा खर्च राहतो. बरोबर. आणि मिळणार उत्पन्न कसं आहे म्हणजे तुम्ही तुमचा स्वतःचा अनुभव सांगू शकता की आतापर्यंत मिळालेलं 15,000 रुपये खर्च आणि नंतर तणनाशकाचा फवारणी आली परत 20-21 या दिवशी एक युरियाची मात्रा द्यावी लागते परत 25-26 दिवसाच्या नंतर त्याच्या आसपास कलर कोथिंबीरीला कलर येण्यासाठी एक टॉनिकची फवारणी करावी लागते तो एक खर्च असं साधारणपणे 25,000 एकरी खर्च जातो. मार्केटची परिस्थिती पाहिली तर एकरी स्प्रिंकलरवर 20,000 पेंडी च्या पुढे उत्पन्न निघत आता आणि पाट पाण्यावर जर कोथिंबीर काही लोकांनी केली तर साधारण 14-15 हजाराच्या वर उत्पन्न राहत नाही. मग मार्केटचा विचार केला तर शेतातून कोथिंबीरीची पेंडी काढून मार्केटला नेईपर्यंत पेंडीला एका पेंडीला 2.5 ते 3 रुपये खर्च येतो. बर. मग साधारणपणे कोथिंबीरीच्या उत्पन्नात जर शेतकऱ्याला नफाच जर ठेवायचा असेल तर साधारणपणे कमीत कमी 3 रुपये पर पेंडी खर्च होतो. 3 रुपये पेंडी खर्च येतो पण मार्केट हे 5 रुपये प्लस राहायला पाहिजे. बरोबर. तर ते साधारणपणे शेतकऱ्याला 50% नाही पण 2 रुपये 35-40% मिळू शकतात. मित्रांनो बघितलं असलं अतिशय त्यांनी योग्य प्रकारे आणि बारकाईने आपल्याला नियोजन सांगितलेले कारण याच्यामध्ये त्यांनी मूळ किंमत किती म्हणजे एखादं आपण जर पीक ढोबळ मनाने पिकवायचं म्हणलं आणि जर प्राथमिक गोष्टींचा जर अभ्यास केला तर 2.5 ते 3 रुपये एका पिंडीचा खर्च त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण कितीही चांगलं पिकवलं तर ते चांगल्या प्रकारे विकलं गेलं पाहिजे आणि हे चांगल्या प्रकारे विकण्यासाठी त्या मालाची क्वालिटी त्या मालाची बांधणी ही खूप गरजेची आहे किंवा ही पिंडी आहे त्याची साईज तर आपण जाणून घेऊ तिथे की कशा प्रकारची असली पाहिजे. ज्यावेळेस आपण शेतातून कोथिंबीर पिकाचं हार्वेस्टिंग करून पुढे मार्केटला घेऊन जात असतो त्यावेळी कोथिंबीर पिंडी किंवा कोथिंबीर कशा पद्धतीची असावी त्याची बांधणी कशी असावी याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. साधारणपणे प्रत्येक मार्केट यार्डच्या पेंडीची साईज वेगवेगळ्या प्रकारची असते. पुण्याच्या मार्केटची साईज वेगळी सोलापूरची वेगळी मुंबईची वेगळी आणि त्यानुसार तिथे त्या मार्केटला कोथिंबीरच्या पेंड्या पोच केल्या जातात. साधारणपणे मध्यम बांध्याची कोथिंबीरची पेंडी अशी ह्या साईजची असावी जेणेकरून मार्केटला उत्तम असा दर मिळू शकतो. आणि कोथिंबीर कशी असावी तर अशी हिरवीगार पालेदार मुळ्यांना अशी मजबूत आणि तसेच लांबसडक आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ झालेली अशा प्रकारची कोथिंबीर असावी जेणेकरून मार्केटला उत्तम असा दर मिळू शकतो.